वाशिम शहरात काल दिवसभर दिवाळीची लगबग सुरू असताना झेंडू फुलांच्या विक्रीला मोठा उलाढाल झाली। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पाटणी चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये सकाळपासून झेंडू फुलांची विक्री सुरू होती। सकाळी किलोला 25 ते 20 रुपयांना अशी झेंडूची फुलं दुपारी अवघ्या 10 रुपयांवर आली आणि अशामध्ये संध्याकाळी 5च्या सुमारास अचानक आलेल्या पावसानं बाजारपेठेत एकच गोंधळ उडाला। पावसाच्या पाण्यामध्ये फुलं भिजून गेली। अनेक विक्रेत्यांना फुलं रस्त्यावर टाकून देण्याची वेळ आली। गावखेड्यातून आलेल्या या शेतकऱ्यांना दिवाळीच्या तोंडावर झेंडू फुलं विकून काहीसा नफा मिळेल अशी आशा होती, मात्र या अचानक आलेल्या पावसानं त्यांची सर्व मेहनत आणि अपेक्षा दोन्ही वाहून गेलं। 6 महिन्यांच्या परिश्रमानंतर फुलवलेला हा झेंडू वाया गेला, त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हताश आणि दुःख स्पष्ट दिसत होतं। आधी शेतीतलं नुकसान आणि आता झेंडू फुलांचं सुद्धा नुकसान, या दुहेरी आघातामुळे शेतकरी शब्दशः हतबल झालेले।